नमस्कार. इनबीसीएन न्यूजच्या खास मुलाखत या कार्यक्रमामध्ये मी क्षितिजा देशमुख आज आपलं स्वागत करते. आज आपलं बातचीत करणार आहोत रॉकिंग एंटरटेनमेंट अँड लॉयन्स क्लब नागपूर मेट्रोपॉलिटिन द्वारे घेण्यात येणाऱ्या इंडियाज मिस अँड मिसेस सुपर मॉडेल 2020 फॅशन स्पर्धेबाबत. तर आपल्यासोबत आज सर्व लोक जी आहेत ती रॉकिंग एंटरटेनमेंट अँड लॉयन्स क्लबची उपस्थित आहेत, त्यांच्याकडनं आपण या स्पर्धेबद्दल जी आहे जाणून घेणार आहोत. नमस्कार. सर्वप्रथम आपल्या या कार्यक्रमामध्ये मी सर्वात पहिले आपल्याला विचारणार आहे की लॉयन्स क्लब जो आहे रॉकिंग एंटरटेनमेंट सोबत कसा जुळलेला आहे, काय सांगाल? सर्वप्रथम मी सांगतो, मी दिलीप कुकडे, लॉयन्स क्लब नागपूर मेट्रोचा प्रेसिडेंट आहे. लॉयन्स क्लब इंटरनॅशनल या ही जी इंटरनॅशनल संस्था आहे, ही एन जी ओ संस्था आहे. एकंदर या संस्थेमध्ये 210 कंट्रीमध्ये पूर्ण कार्यभूत काम करते आहे. ही जी संस्था आहे, या संस्थे ही संस्था वेगळ्या विषयात काम करत असते. जसं का म्हटलं की कम्युनिटीमध्ये आहे, हेल्थमध्ये आहे, एन्व्हायरमेंट आहे, वुमेन्स इम्पॉवरमेंट आहे, किंवा जसं म्हणतात की यूथ आणि चिल्ड्रेन यांच्या देखील काम करत आहे. आपण हा जो प्रोग्राम करतो आहे सध्याला वी दिस इव्हेंट इज डुईंग बाय लॉयन्स क्लब मेट्रोपॉलिटन अँड मॅनेज बाय रॉकेट एंटरटेनमेंट. नक्कीच. जय लाहोरी हे रॉकिंग एंटरटेनमेंट क्लबचे जे आहे डायरेक्टर आहे, त्यांना आपण विचारणार आहोत की या क्लबची जी आहे तुम्ही रॉकिंग एंटरटेनमेंट क्लबची स्थापना कशी केली आणि कुठनं तुमच्या डोक्यामध्ये आयडिया आली की काहीतरी असं करायला हवं आणि काय काय नेमकं कार्य आत्तापर्यंत तुमच्या क्लबद्वारे केलं आहे, काय सांगाल? रॉकिंग एंटरटेनमेंट ये हमने जो स्टार्ट किया है वो 2009 से किया है. इसका हम लोगों ने मेन ये हमारा मोटो था कि जो जिनको प्लेटफॉर्म नहीं मिल पा रहा एंटरटेनमेंट, मोस्टली एंटरटेनमेंट इसमें फील्ड में, तो हम लोग का ये था कि पहले हम लोगों ने डांस से स्टार्ट किया, डांस कॉम्पिटिशन्स हम लोगों ने लेना स्टार्ट किया. देन उसके बाद में फिर हम लोगों ने सिंगिंग कॉम्पिटिशन्स भी लिया है विदर्भ के लेवल पे. एंड अभी हम लोग ने फैशन इवेंट को ज़्यादा ये किया है क्योंकि लेडीज़ और गर्ल्स और मेल भी ऑलमोस्ट, पहले जो हम लोग का था वो मिस्टर किंग एंड मिस क्वीन हम लोगों ने लिया था, एंड उसके बाद में फिर मिसेस फैशन आइकॉन, एंड देन अभी हम लोग इंडिया लेवल तक पहुंच रहे हैं. इंडिया लेवल का हम लोग शो कर रहे हैं, जो इसका ग्रैंड फिनाले हम लोग मुंबई तक करने वाले हैं और आगे भी हम लोग इस लेवल पर हम लोग और ज़्यादा बढ़ने की कोशिश करेंगे और लोगों को ज़्यादा से ज़्यादा ये इंटरटेनमेंट फील्ड में आगे बढ़ाने की कोशिश हम लोग की रहेगी आने वाले टाइम में भी. नक्कीच. रॉकिंग एंटरटेनमेंट अँड लॉयन्स क्लब नागपूर मेट्रोपॉलिटिनद्वारा जो हा कार्यक्रम घेण्यात येणार आहे, याच कार्यक्रमाच्या सेमीफायनलच्या जज आणि गेस्ट ज्या राहणार आहेत शुभांगी अडीचा, यांना आपण विचारणार आहोत की रॉकिंग एंटरटेनमेंटसोबत याआधी देखील आपण कार्य केलेलं आहे, तर काय नेमकं सांगाल त्यांच्याबद्दल आणि आता तुम्ही जज आणि सेमीफायनलला ॲज अ गेस्ट म्हणून राहणार आहात, तर काय सांगाल? वुमेन्स एम्पॉवरमेंट के काफी प्रोग्राम्स में मैं एज अ गेस्ट करके जाती हूँ और मिस एंड मिसेस आइकॉन में जो मैंने देखा है बहुत ही प्यारा प्रोग्राम था वो, एंड वहाँ पे मुझे एज अ जज करके जो बुलाया जा रहा है तो आई एम हैप्पी. एंड मिस एंड मिसेस इंडिया सुपर मॉडल के लिए जो ये बड़ा प्लेटफॉर्म है तो उसमें हर एक हाउसवाइफ वहाँ पे आके अपना डेरिंग जो स्टेज पे आना है वो 100% आएगा. एंड मैं चाहती हूँ कि उनके फैमिली वालों ने भी उनको सपोर्ट किया तो बहुत अच्छा रहेगा. और मैं कुछ बताना चाहती हूँ कि अगर इसमें वो पार्टिसिपेट कर रहे हैं तो उनके फैमिली मेंबर्स ने अपने बहू बेटियों को और वाइफ्स को ये प्रोग्राम के लिए मोटिवेट करना चाहिए और सपोर्ट करना चाहिए. और सपोर्ट करने के बाद ऑब्वियसली मैं चाहती हूँ कि उन्होंने पार्टिसिपेट करना चाहिए प्रोग्राम में. स्पेशली गृहिणियों को आप क्या बताना चाहोगी? गृहिणियों को मैं यही बोलना चाहती, प्लेटफॉर्म जो है वो बहुत ही मीन्स उनको उभरने के लिए बहुत ही अच्छा है और हर एक हाउसवाइफ की और वर्किंग वुमेन की इच्छा रहती है कि मैं आगे जाके कुछ करूं.
मेरा अपना सोच है कि उन्होंने ये प्लेटफॉर्म में आगे आके 100% देना चाहिए और पार्टिसिपेट करना चाहिए. नक्कीच. आता पुढील प्रश्न जो आहे मी रुपाली टिचकुले यांना विचारणार आहे. या मिस अँड मिसेस पॅशन आयकॉन 2019 विनर राहिलेल्या आहेत. काय सांगाल तुम्ही या स्पर्धेच्या विनर राहिल्यात त्यानंतर तुमच्या लाईफमध्ये कुठल्या प्रकारचे चेंजेस झाले काय सांगाल? हो नक्कीच. मिसेस फॅशन आयकॉन केल्यानंतर माझ्यामध्ये खूप कॉन्फिडन्स आला. त्यानंतर मी बऱ्याच इव्हेंट्समध्ये पार्टिसिपेट केला आणि जिंकण्याचा आनंद मिळवला. त्यामुळे मी खूप थँकफुल आहे रॉकिंग एंटरटेनमेंटची की त्यांनी मला फार चांगली संधी दिली या प्लॅटफॉर्ममधनं आणि मी माझी प्रतिभा लोकांसमोर आणू शकली. आणि विनर झाल्यानंतरचा आनंद स्वाभाविकच म्हणजे माझ्यासारख्या हाऊसवाईफसाठी किंवा गृहिणीसाठी मोठा होता. त्यामुळे बरंच काही शिकली आणि कॉन्फिडन्स तर गेन केलाच आहे. नक्कीच. तुम्ही या स्पर्धेमध्ये ॲज अ जज म्हणून राहणार आहात तर कुठल्या प्रकारे तुम्ही जजिंग करणार आहात स्पर्धकांचं? मी पार्टिसिपेंट्सचं प्रोफाईल, त्यांचं प्रेझेंटेशन आणि त्यांचा वॉक आणि त्यांचा कॉन्फिडन्स बघणार आणि बाहेरी सुंदरतेपेक्षा त्यांच्या आंतरिक सुंदरता, प्रतिभा आणि कला यांना कसा वाव दिला जाईल आणि त्यांची कला कशी बाहेर काढली जाईल यावर फोकस करेल. नक्कीच. पुढचा प्रश्न स्नेहा भुसारी यांना आहेत. या मिस अँड मिसेस सुपर मॉडेल 2020 जज राहणार आहात तर कोण सहभागी व्हावं या स्पर्धेमध्ये असं तुम्हाला वाटते किंवा काय सांगाल की कोणी कोणी सहभागी झालं पाहिजे की त्याचा नक्कीच पुढे त्यांना या स्पर्धेचा फायदा होईल? मिस अँड मिसेस इंडिया सुपर मॉडल 2020 ये प्लेटफॉर्म सभी के लिए है जो अपनी एक अलग पहचान बनाना चाहते हैं, जो ग्लैमर फील्ड में अपना करियर बनाना चाहते हैं, जो अपने आप को प्रूव करना चाहते हैं, जो अपनी फैमिली को प्राउड फील करवाना चाहते हैं. ये प्लेटफॉर्म उन सबके लिए है जो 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 मानते हैं कि वो सुंदर है और है भी, उन सभी के लिए मिस एंड मिसेस इंडिया सुपर मॉडल 2020 ये प्लेटफॉर्म बहुत अच्छा प्लेटफॉर्म है. यामध्ये सहभागी होणाऱ्या स्पर्धकांचा जजिंग तुम्ही कुठल्या आधारावर करणार काय सांगाल? मैं एक सुपर मॉडल में उनका स्टाइल, उनका परफॉर्मेंस, उनका इंट्रोडक्शन, उनका स्पिरिट और उनकी स्माइल, ये सारी चीजें देखना चाहूंगी. नक्कीच नक्कीच. धन्यवाद तुम्ही चर्चेमध्ये सहभागी झालात आणि आमच्याशी बातचीत केली याबद्दल. खास मुलाकात या कार्यक्रमामध्ये आज वेळ झाली इथे थांबण्याची. बघत रहा INBCN न्यूज. नमस्कार.